नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्टोरी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, सर्वांसाठी एक खुशखबर आहे. 5 जुलै 2024 रोजी कोकणचा शक्तितुरा आयोजित आम्ही सर्व यूट्यूबवर नामवंत यूट्यूबवर मिळून केलेला आहे. तर आपण सर्वांनी नक्की यावे. शक्तिवाले शाहीर राजेश निकमदादा विरुद्ध तुरेवाले शाहीर देवेंद्र झिमनदादा यांचा हा जंगी सामना आम्ही आयोजित केला आहे आणि आपल्या सर्वांनी या आपल्या शक्तितुऱ्याच्या या कार्यक्रमाचे साक्षीदार नक्की व्हा. सर्वांनी नक्की या. याचे तिकीट्स आपण लवकरात लवकर आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्वरित हा व्हिडिओ आपल्यासाठी सर्वांसाठी होता की एक टिप्स आपण सर्वांपर्यंत पोहोचवू शकतो की आपण काहीतरी नवीन करत आहोत आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि सपोर्ट्स आपल्या सर्वांचं नक्की असेल. आमच्यासोबत आम्ही सर्व यूट्यूबर मिळून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो आहे. यावर्षी करू, पुढच्या वर्षी करू आणि अनेक असं वर्ष करत राहू, कारण आपण ही लोककला जपत आहोत.